ह्याचे सगळे पुरावे इंटरनेटवर युट्यूबवर तुम्ही राजू दीक्षित हे टाकलं तर युट्यूबवर तुम्हाला स्विस बँकेचे अकाउंट कोणाचे आहेत, गोहत्याबंदी कायदा लागू का होत नाही, इंडियन एज्युकेशन ऍक्ट का जात नाही, हे सगळे मुद्दे तुम्हाला तिथं अभ्यासाला बसतील. आणि तुम्ही फेसबुकवर बसण्यापेक्षा तुम्ही युट्यूबवर राजू दीक्षित टाका, तुम्हाला सगळे पुरावे मिळतील. सगळ्या सभा ज्या झालेल्या आहेत, जो इलेक्ट्रॉनिक मीडिया वरून खऱ्या बातम्या दाखवत नाही आणि आज निवडणूक चालली तर आता T20 संपली आणि IPL चालू होणार आहे, तर तरुण वर्गाला नको ते तिकडे अडकवलं जातं. तर त्यांनी संपूर्ण हा राजकीय अभ्यास करावा. आणि अण्णांनी सुद्धा आता माहिती अधिकार आणि जनलोकपाल हा विषय बाजूला ठेवलाय. आणि ज्या दोन जाती भारतावर अग्रेसर होत्या, शेतकरी आणि कारागीर, शेतकरी माल जन्मत होता, कारागीर वस्तू बनवून देत होता, 12 बलुतेदारची पद्धत होती आपल्याकडे. त्या 123 उमेदवारांना 2019 साली संसदेत पाठवण्यासाठी अण्णांनी जो कार्यक्रम आखलेला आहे, त्या कार्यक्रमात आता सहभागी व्हा. 1994 साली त्यांचा जन्म झालाय, त्यांचं एप्रिल 2019 साली वयाची 25 वर्ष पूर्ण होणार आहे. त्यांनी सुद्धा आम्हाला गाठ भेट घ्या, युट्यूबवर राजू दीक्षित बघा आणि आताच प्रक्रिया लागा. आणि 6 महिन्यात आमदारची उमेदवारी आहे, तिथं प्रक्रिया लागा. आणि मी तुम्हाला आता जे 6 मुद्दे सांगणार आहे, ते 6 मुद्दे तुम्ही घेऊन उभं राहिला तर कोणताही राजकीय पक्ष तुम्हाला ते मुद्द्यांना हात लावून देणार नाही. कारण ते राजकीय पक्ष ह्या मुद्द्यांमध्ये अडकलेले आहेत. संसदेत आवाज उठवला जातो एका पक्षाकडून, विरोधी पक्ष संसद बंद पाडते. विरोधी पक्ष बाहेर आल्यावर म्हणतो आम्ही संसद बंद पाडली स्विस बँकेच्या मुद्द्यावर, आणि सत्ताधारी पक्ष म्हणतो आम्ही चर्चा करायला तयार होतो पण आम्हाला चर्चा करू दिली नाही. म्हणजे इथे शंका निर्माण होते की चर्चा का करू दिली जात नाही आणि संसद का बंद पाडली जाते. म्हणजे आम्हाला वाटतं सत्ताधारी पक्षही आणि विरोधी पक्षही ह्या सगळ्यांचेच अकाउंट स्विस बँकेत आहेत का काय. राजू दीक्षितांनी पूर्ण आंदोलन